तर मित्रांनो, चला आपण बघूया आज उपमा कसा बनवायचा. उपमा दाखवतो तुम्हाला. तर चला रेसिपी तिकडे चालू झालेलं आहे, तिकडे बघूया आपण कसा बनवायचा. ठीक आहे. तर मित्रांनो, पहिलं घ्यायचं तेल. वा, 3-4 पडी घ्या. हळूवार हाताने टाका. पाचवी पण पडी घ्या. अंदाजे घ्या. अंदाजे घ्या. 6वी पण आले वाटतं, काही 7वी पण आले. किती येते? जेवढं मला पाहिजे मला वाटतं तेल टाकण्यातच आपला ब्लॉग होऊन जाईल. नाही, हे आहे तेवढं तर शिकायला पाहिजे. तर फायनली तेलावर पडले झाकण आणि चमचा आलाय खाली. तुम्ही बाजूला व्हा. आणि ह्याच्यावाले काय आले? राय आणि जिरं. राय आणि जिरं. राय आणि जिरं आले गाईच. राय आणि जिरं. आणि इकडे आलेले कढीपत्ता आणि मिरची. ही सामग्री आपण कट करून घेतली. गाजर, टमाटर, कांदा, कढीपत्ता, मिरची, जिरं, राई. आणि याच्यात जाणार आता कढीपत्ता आणि मिरची. राईच बघा तुम्ही कसं खतरनाक नुसतं तारतोडी बॉ. आणि मग जाणार याच्यामध्ये टॅमॅटो, कांदा, गाजर घ्या. चिकन राप राप या. आता याला मस्त पैकी असं एकजीव करून घ्यावे. आलोय. हे साहेब पण आलेले आहेत आमच्या ब्लॉग मध्ये. अयो भाई, सॉरी भाई. बोल, काय काय घेतलं विचार. तू दिसतोय. ओके. तर आता ह्याच्यामध्ये हे करून घ्यायचं आपल्याला. थोडंसं गरम असं परतून घ्यायचं मस्त छान छान. हेड शॉट. सांभाळ. छोटा ब्लॉगर आला आमच्या घरात. बघा, बोल ना, बनलं की नाही, कधी बनणार विचार. तिकडे बघून हे बघा, 5 मिनिटात हे तयार वगैरे 5 मिनिटं गरम होते. मग ह्याच्यामध्ये काय जाईल मला दाखवलं जाईल. ओके. तर आपल्याला पाहिजे त्यानुसार इकडे रवा घ्यायचा. 1 वाटी, 2 वाटी, 3 वाटी, 4 वाटी. क्वांटिटी प्रमाणे घ्या वाटी. काय बनते माहिती आहे काय बनतंय? उपमा. घरगुती सोप्या पद्धतीने असा बनवा उपमा. सुपरफास्ट. सुपरफास्ट सकाळचा नाश्ता. आणि आम्ही घेतलं 1 वाटी, कारण की आम्ही आहे 4 माणसं, त्यामुळे आम्ही घेतलं 1 वाटी बस. कारण की मिश्रण बनवत ना, मग असं ते सगळं मिक्स होणार. आणि मग असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि असं मग सगळं लागतं. टॅमॅटो, कांदा बिंदा सगळं मिक्स करायचं. आणि अजून होते मिक्स होते बघा. सगळं मिक्स करायचं. मला वाटतं याच्या पुढे झाकण मारून ठेवायचं. नाही ठेवायचं. परत ते जरा गरम तर होते. गरम होऊ द्या. शेकू दे. किती मिनिट हे करून घ्यायचं? लालसर होऊन द्यायचं. थोडं लालसर होऊन द्यायचं राईस. झालं लालसर. लगेच होतं. मी सांगतच नाही आम्हाला, तर आम्हाला कळणार कसं? सांगा आम्हाला कसं बनवताय तुम्ही, सांगा आम्हाला. गॅस बारीक करतायत कधी फास्ट करतायत? करते ना रवा. चला तयार होऊ दे. आता याला एक 5-10 मिनिटं लागतील मला वाटते ना. किती मिनिटं? टाइम कसं सांगू शकतो? अंदाजे 5 मिनिटं. 5 मिनिटात बनलं घ्यायचं. 5 मिनिटात बनलं. आपणच टाइम अंदाज ठरवायचा वाटतं. 5 मिनिटात बनेल. गरम पाणी घेतले. 3 वाटी गरम पाणी करून हळूहळू सोडू. हळूहळू त्याच्यात टाकायचे. असं बनवतात वय. 5-7 मिनिटात बनवून द्यायला करायचं.
तर पाणी टाकून असं मिक्स करायचं मस्त असं. आणि मग येणार चवीनुसार मीठ. एकाच मीठ टाकून घ्यायचं, करून घ्यायचं आणि 5 मिनिटात रेडी होईल आपला. जवळजवळ झालाच आहे. तर आता याच्यामध्ये सोडलेली आपण कोथिंबीर सोडले बोललो, कोथिंबीर टाकली. छान अशी सुगंध पण आलेला आहे. आणि आता बसायचे खायला. गरमागरम उपमा रेडी. चला आता खाताना भेटूया. थोडं झालेलं आहे आता 1-2-3 मिनिटं असं जरा मिक्स करून झालाय रेडी. वाह, झाला. बंद करू आणि इथे गॅस करायचा असा बंद. झाला फायनल उपमा तयार. तर इकडे गरमागरम उपमा रेडी आहे. आता येईल आपल्याला प्लेटीमध्ये लवकर आहे. उपमा एक प्लेट लगाव. मला त्याला देव्याचा उपमा. आणि हा बघायला आडत आलाय माझा गोंडश येते. तुला जरा हात लावित खाली. गरमागरम उपमा रेडी. चलो चला उपमा खाऊया मस्त वेगळी. थांब दाखव, चम्मच दाखव. चल चम्मच दाखव. तुला कुठला प्लेट आहे? एक दे लवकर. चल एक लवकर दे. पैसे बिचे नंतर घे. ठेव, लिहून ठेव खात्यावर. दे ना लवकर यार, नाही तर तुला शूट करीन. हा बघा आंघोळ नाही गेली आणि काही आंघोळ नाही गेली. नाही देत दे लवकर, ते खा पहिला उपमा. पैसे दे. उपमा दे, हे घे पैसे. परफेक्ट आणि गरमागरम खा म्हणजे दे. मस्त आहे बघा.